संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 1424 21। गोवा सिंधुदुर्ग वासियांसाठी खुश खबर आहे। कॅन्सर रुग्णांसाठी दिलासादायक बातमी समोर आली आहे। याबाबत गोव्याचे आरोग्य मंत्री विश्वजित राणे यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिली। मुंबईतल्या टाटा मेमोरियल हॉस्पिटल बरोबर सामंजस्य करार करून गोव्यात कायमस्वरूपी कॅन्सर रुग्णांची OPD सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय। यातून केवळ तपासणी नाही तर उपचार देखील करण्यात येणार आहेत। पाहूया त्याचा गोवा आणि सिंधुदुर्ग वासियांना कसा फायदा होणार आहे। नमस्कार, गोवन वार्ता लाईव्ह आणि कोकण 7 लाईव्ह अपडेट मध्ये मी किशोर आपलं स्वागत करतो। एक अत्यंत महत्त्वाची माहिती, एक अत्यंत महत्त्वाची बातमी गोवा आणि सिंधुदुर्गासाठी। काय आहे ही नेमकी बातमी? तर ही बातमी आहे कॅन्सर संबंधी। आपल्याला माहितच आहे की कॅन्सर हा जीव घेणारा रोग आणि या कॅन्सरच्या ट्रीटमेंटमुळे, या कॅन्सरच्या ट्रीटमेंटच्या अभावामुळे अनेक शेकडो लोकांना आपला जीव गमवावा लागतो। तर याच अनुषंगानं गोवा राज्याचे आरोग्य मंत्री विश्वजित राणे यांनी एक अत्यंत महत्त्वाची माहिती दिलेली आहे। त्यांनी या संबंधीचं ट्विट केलेलं आहे। काय आहे ही नेमकी माहिती? गोवा राज्याचे आरोग्य मंत्री विश्वजित राणे यांनी मुंबई इथल्या टाटा मेमोरियल हॉस्पिटल बरोबर सामंजस्य करार करून गोव्यात कायमस्वरूपी कॅन्सर रुग्णांची OPD सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे। अर्थात या निर्णयाला त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांचे आभार मानलेले आहेत, कारण त्यांच्याकडे प्रयत्न करून शेवटी त्यांचा हा प्रयत्न यशस्वी झालेला आहे। या संबंधी लवकरच टाटा मेमोरियल हॉस्पिटल आणि गोवा राज्याचं गोवा आरोग्य खातं यांच्यात एक सामंजस्य करार होणार आहे आणि या सामंजस्य करारानुसार दर आठवड्याला OPD GMC मध्ये OPD भरवण्यात येईल आणि या OPD मध्ये सगळ्या तऱ्हेच्या कॅन्सर रुग्णांची तपासणी होणार आहे। केवळ तपासणी नव्हे तर त्यांच्यावरती उपचारही होणार आहेत। आपल्याला माहितच आहे की टाटा मेमोरियल हॉस्पिटल हे हॉस्पिटल एकमेव कॅन्सर रुग्णांचं एकमेव आधार आहे। कॅन्सर रुग्ण जेव्हा 3rd किंवा 4th स्टेज मध्ये असतात त्यावेळेला त्यांच्यावरती जो उपचार होतो, ट्रीटमेंट होतो, त्याचा शेवटचा उपाय म्हणजे टाटा मेमोरियल हॉस्पिटल आणि याच टाटा मेमोरियल हॉस्पिटल बरोबर सामंजस्य करार करून कॅन्सर रुग्णांची तपासणी आणि कॅन्सर रुग्णावरती उपचार करण्यात येणार आहेत। गोवा मेडिकल कॉलेजच्या बाजूलाच स्वतंत्र कॅन्सर हॉस्पिटलची उभारणी करण्याचं काम सुरू आहे आणि हे हॉस्पिटल 16 ते 18 महिन्यात पूर्ण होईल असंही आरोग्य मंत्री विश्वजित राणे यांनी म्हटलेलं आहे। जर हे हॉस्पिटल पूर्ण झालं आणि पूर्ण कार्यरत झालं तर गोवा आणि शेजारच्या सिंधुदुर्ग तालुक्यातल्या लोकांसाठी तो एक मोठा आधार ठरणार आहे। सिंधुदुर्ग तालुका अर्थातच हा तालुका पूर्णपणे गोव्यावरती अवलंबून आहे आरोग्य सुविधांच्या बाबतीत आणि गोव्याचं GMC म्हणा किंवा गोव्याची दोन्ही डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल या सिंधुदुर्ग आणि त्याचबरोबर दक्षिणेतील कारवार भागातील रुग्णांना चांगल्या पद्धतीनं आरोग्य सेवा देते आणि याच अनुषंगानं या कॅन्सर पेशंटसाठी तो एक मोठा आधार ठरणार आहे। कारण कॅन्सर पेशंटांना उपचारासाठी थेट मुंबईकडे धाव घ्यावी लागते, त्यामुळे जवळच शेजारच्या गोव्यात त्यांना ही सुविधा मिळणार आहे आणि गोयकारांनाही सुविधा मिळणार आहे। आता कॅन्सरच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर गोव्यात सध्याच्या परिस्थितीत दरवर्षी 1400 ते 1500 म्हणजे जवळजवळ 1500 वेगवेगळ्या कॅन्सरचे पेशंट आढळून येतात। सिंधुदुर्ग जिल्ह्यात 2015-16 साली केलेल्या पाहणीत सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकाच वर्षी 2015-16 या कार्यकाळात जवळजवळ 750 कॅन्सर पेशंट आढळून आले होते। त्यामुळे कॅन्सर याचा कशा पद्धतीनं फैलाव होत चालला आहे हे आपल्याला यावरून दिसून येतं। गोव्यात प्रामुख्याने जे रुग्ण दगावतात त्याच्यात प्रामुख्याने हार्ट अटॅक, त्याच्यानंतर कॅन्सर,
त्याच्यानंतर किडनी फेल्युअर, मग रोड ऍक्सिडेंट, अशा या गोष्टींचा समावेश आहे जेणेकरून मोठ्या प्रमाणात लोक दगावत असतात. आणि त्यामुळे कॅन्सर रुग्णासाठी ही मोठी दिलासादायक अशा पद्धतीची गोष्ट आहे. आरोग्यमंत्री विश्वजित राणे हे सुरुवातीपासूनच या संबंधी प्रयत्न करत होते आणि त्यांच्या प्रयत्नांना आता कुठेतरी यश मिळालेलं आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. डॉक्टर श्रीखंडे जे टाटा मेमोरियल हॉस्पिटलचे प्रमुख आहेत, त्यांच्यासोबत विश्वजित राणे यांची चर्चा होऊन अखेर या सामंजस्य कराराला एक मूर्त स्वरूप येणार आहे. गोव्यात कॅन्सरच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर विश्वजित राणे हे आरोग्यमंत्री झाल्यापासून त्यांनी कॅन्सर रुग्णांना दिलासा देण्यासंबंधीचे आपले प्रयत्न सुरू केले होते. गोवा मेडिकल कॉलेजमध्ये त्यांनी स्वतंत्र कॅन्सर विभाग सुरू केला होता आणि या विभागात कॅन्सर रुग्णांची ट्रीटमेंट सुरू झालेली होती. डॉक्टर अनुपमा बोरकर यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी एक टीम स्थापन करून एक स्वतंत्र विभाग जीएमसी मध्ये सुरू केला होता, ज्या ठिकाणी अनेक पेशंट आजही जातात, आजही उपचार घेतात, आजही तपासणी करतात. त्याचबरोबर खासगी हॉस्पिटल जर बोलायचं झालं तर मणिपाल हॉस्पिटल हा एक मोठा आधार कॅन्सर रुग्णासाठी आहे. तिकडचे डॉक्टर शेखर साळकर जे आहेत, जे मोठ्या प्रमाणात या कॅन्सर अवेअरनेसच्या बाबतीत सक्रिय आहेत, ते एक मोठा आधार हा गोव्यातल्या कॅन्सर पेशंटसाठी होता. त्यामुळे खासगी स्तरावरती मणिपाल हॉस्पिटल आणि सरकारी स्तरावरती जीएमसी मध्ये आतापर्यंत कॅन्सर पेशंटांची तपासणी किंवा त्यांच्यावरती उपचार सुरू होते. परंतु उपचारासाठी जी काय एक यंत्रणा, अद्ययावत यंत्रणा कॅन्सर रुग्णांसाठी आवश्यकता आहे, ती यंत्रणा गोव्यात तशा पद्धतीनं उपलब्ध नसल्यामुळे अधिकतर कॅन्सर पेशंटना हे परराज्यात म्हणजे विशेष करून मुंबई या ठिकाणी जावं लागत होतं आणि त्यामुळे मोठी अडचण ही सर्वसामान्य लोकांची होत होती. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे कॅन्सरच्या उपचारासाठी जो काय मोठा खर्च लागतो, तो खर्चही सर्वसामान्य लोकांना परवडणारा नसतो. तरीही राज्य सरकारनं कॅन्सर रुग्णांच्या उपचारासाठी विशेष आर्थिक सहाय्याची योजनाही तयार केलेली आहे. त्या अनुषंगाने विशेष सहाय्य त्यांना देण्यात येतं. त्याचबरोबर जी सरकारची DDSSY जी स्कीम आहे, ती स्कीम देखील कॅन्सर रुग्णांना लागू होते. त्यामुळे काही प्रमाणात का होईना लोकांना, कॅन्सर रुग्णांना त्यामुळे मोठ्या प्रमाणात दिलासा मिळालेला आहे. हा निर्णय जेव्हा प्रत्यक्षात अंमलात येईल आणि प्रत्यक्षात जेव्हा टाटा मेमोरियल हॉस्पिटलचे डॉक्टर दर आठवड्याला या ठिकाणी जीएमसी हॉस्पिटलमध्ये येतील आणि कॅन्सर पेशंटची तपासणी करतील, तेव्हा खऱ्या अर्थानं या कॅन्सर रुग्णांना मोठा दिलासा मिळणार आहे. गोव्यात 1400 ते 1500 म्हणजे 1500 कॅन्सर पेशंट डिटेक्ट होतात आणि कॅन्सरच्या बाबतीत असं म्हणणं आहे की अर्ली डिटेक्शन म्हणजे तुम्ही जर वेळीच डिटेक्ट झाला कॅन्सर तर त्याच्यावरती उपचार शक्य आहे आणि त्या कॅन्सरच्या संकटातून बाहेर पडणंही शक्य आहे. परंतु 3rd किंवा 4th स्टेजवरती जर कॅन्सर डिटेक्ट झाला तर मात्र त्या रुग्णाला सुखरूपपणे त्या संकटातून बाहेर काढणं शक्य होत नाही. त्यामुळे अर्ली डिटेक्शन हे खूप महत्वाचं आहे आणि त्याच अनुषंगाने सरकारने आपले प्रयत्न सुरू केलेले आहेत. गोव्यात दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे बहुतांश जे कॅन्सर पेशंट गोव्यात सापडतात त्याच्यात ब्रेस्ट कॅन्सरच्या केसेस या प्रामुख्याने चिंतेचा विषय बनलेला आहे आणि या ब्रेस्ट कॅन्सरमुळे मोठ्या प्रमाणात महिलांना हा त्रास किंवा महिलांना या संकटाला सामोरं जावं लागतं. राज्य सरकारच्या आरोग्य खात्याकडून ब्रेस्ट कॅन्सर स्क्रीनिंग कॅम्प वेगवेगळ्या ठिकाणी भरवले जातात आणि त्या स्क्रीनिंग कॅम्प मध्ये ज्या पेशंट्स आढळून येतात त्यांच्यावरती वेळीच उपचार करणं शक्य होतं. त्यामुळे हे काम यापूर्वीच राज्य सरकारच्या आरोग्य खात्यानं सुरू केलेलं आहे. परंतु जेव्हा टाटा मेमोरियल हॉस्पिटलची ओपीडी सुरू होणार आहे त्या ओपीडी नंतर या ब्रेस्ट कॅन्सरच्या महिलांनाही वेळीच उपचार उपलब्ध होणार आहे. त्यांचा जीव वाचवला जाणार आहे, त्यांचा जीव वाचवण्यात सरकारला यश मिळणार आहे. त्यामुळे हा निर्णय जो आहे, जो आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांनी घोषणा केलेली आहे, तो गोवा आणि सिंधुदुर्ग वासियांसाठी एक मोठा दिलासादायक अशा पद्धतीचा निर्णय आहे आणि या निर्णयाचं स्वागत हे करावंच लागणार आहे. गोव्यासह सिंधुदुर्ग वासियांसाठीही गोव्यातल्या जीएमसी मध्ये जेव्हा ही सुविधा उपलब्ध होईल त्यावेळेला त्यांनाही जवळच्या ठिकाणी अशा पद्धतीची सुविधा उपलब्ध होणार आहे. सध्या नॅशनल हायवे 66 चं काम सुरू आहे.
या हायवेचं काम संपल्यानंतर सिंधुदुर्ग वासियांना जीएमसी मध्ये येणं अधिक सुलभ होऊ शकेल आणि त्यामुळे हा जो निर्णय सरकारने गोवा सरकारने घेतलेला आहे त्याचा फायदा गोव्यासह शेजारच्या सिंधुदुर्ग आणि त्याचबरोबर दक्षिणेतल्या कारवार जिल्ह्यालाही होणार आहे. त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने हा एक खूप महत्वाचा अशा पद्धतीचा निर्णय आहे. लोकांना चांगल्यात चांगली आरोग्य सेवा उपलब्ध करून देणं, क्वालिटी इन्फ्रास्ट्रक्चर तयार करणं, क्वालिटी मशिनरी ज्या ज्या काही अद्ययावत मशिनरीज आलेल्या आहेत आरोग्य क्षेत्रात त्या उपलब्ध करून देण्याकडे आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांचं विशेष लक्ष आहे आणि त्याच अनुषंगानं या निर्णयाचं स्वागतच करावं लागणार आहे. हा निर्णय सर्वसामान्य लोकांच्या दृष्टीनं खूप महत्वाचा आहे. कॅन्सर सारख्या जीव घेण्या रोगापासून लोकांना कुठेतरी उपचार उपलब्ध करून देण्याची ही जी आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांची इनिशिएटिव्ह आहे त्या इनिशिएटिव्हचं स्वागत करावं लागणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर हा जो उपक्रम आहे किंवा ही जी इनिशिएटिव्ह आहे ती सुरू व्हावी अशी लोकांची इच्छा आहे आणि ती लवकरच सुरू होणार आहे याबद्दल अजिबात दुमत नाही. अशाच पद्धतीनं वेगवेगळ्या विषयावरती आम्ही तुमच्यापर्यंत अपडेटच्या माध्यमाने येत राहू. तुम्ही पाहत राहा गोवन वार्ता लाईव्ह, कोकण 7 लाईव्ह आणि प्रुडंट मीडिया नेटवर्क. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.